भावाशींनो, आपल्या राज्यात काय राजकारण चालला ना? अरे माका तर आधीपासूनच माहित होता तो थयच जातलो. तुका कसा ठाऊ? अरे अभ्यास असा माझो त्याची अख्खी कारकीर्द ठाऊ का? या राज्याचं राजकारण ना कोळून प्यालेला माणूस असाय मी. रे राज्याचं काय सांगतस? राजकारणामध्ये तू एमपीएससी असस ना, तर मी युपीएससी असाय. सगळी सूत्र आहात ना थई न केंद्रात न हलतात. तुका कसा ठाऊ? आधीपासूनचा आहार आहे. सगळी सूत्र ना दिल्लीत न हलतात आणि हे सगळे एका माळ्याचे मणिक. तुमका म्हणून सांगते, आपल्या देशात राजकारणासारखं वाईट बिझनेस नाही. अरे मेले ना तुम्ही दोघ जण आहे ना, राज्यात आणि केंद्रातच अडकून पडा. तुमका माहिती आहे खरी सूत्रा कोण हलवता? कोण? अमेरिका. अमेरिका? हा. अरे काळा गोरा ट्रम्प बायडन ओबामाची संघर्ष यात्रा माहिती आहे का तुमका? अरे काय तुम्ही, आपला भारतीय पॉलिटिक्स काहीच नाही. अमेरिका एक पाऊल पुढे. तुका कसं ठाऊक? अरे सगळा व्हॉट्सअपवर येता. तुमच्याकडे व्हॉट्सअप नाही काय? अरे व्हॉट्सअप तर फक्त मेसेज साठी नसता, अख्ख्या जगाची माहिती व्हॉट्सअपवर कळता. काय तुम्ही, आता कालचीच न्यूज सांगते, मंगळ ग्रहावर एलियनचे अवशेष सापडले. काय सांगतोस काय? आता या सगळ्या मागे कोण माहिती? कोण? अमेरिका. रे माझ्या कर्मा. भावशिनू येतास ना मीटिंग एक? मीटिंग? कसली मीटिंग? अरे आपल्या लोकप्रतिनिधीचा वाढदिवस हा, त्या निमित्तान सगळे एकत्र येतले. अरे यश तर मुको त्यांना प्रश्न विचारूचो. प्रश्न? कसले प्रश्न? प्रश्न आपल्या एरियातले, पाण्याचे, रस्त्याचे, लाईटीचे. हे भावाशी असं काहीतरी स्टंट करूक जातलस आणि त्याच्या नजरेत भरतल. अरे आपण सगळे एकत्र गेलो तर कोणाकोणाक नजरेत भरून घेतलो. अरे पण आपण एका दादा भाऊ अण्णा शेठ ह्या नावाने ओळखतो. अरे पण तो आपल्यासाठी फक्त लोकप्रतिनिधी हा. तुमका काय सगळा मोफत वया काय रे? हे राजकारण म्हणजे काय खाऊची गोष्ट वाटली तुमका? बघ ना. अरे मोफत कसला, आपण तो टॅक्स भरतो ना, त्यांनाच विकासाची कामं होतं. एक मिनिट थांबा, तुम्ही किती जण असाल? सध्या तरी मी एकटोच. आम्ही 3 जण असतो. हा. आमची मेजॉरिटी हा. हा. आम्ही नाही येऊचो. तुम्ही ना सुधराचाच नाही, तसेच राहा. वाटेकला चल चल. बारको अरे मॅच्युरिटी येऊक नाही त्या का अजून? नाही तर काय. अरे मोबाईल वरती काहीतरी शिकतात आणि वर आमका येऊन ज्ञान पाजळतं. मग अरे राज्यात काय चालू आहे माहिती आहे का? अरे, राज्याचा मरण दे, केंद्रात काय चाललं माहिती आहे अरे त्याला? राज्य केंद्राचा मरण दे, जागतिक पातळीवर ते काय चाललंय ह्यांका माहित आहे? ए त्या सगळा मरण दे. वाढदिवस हा, माझा पगार झालो हा, मी केक घेऊन जातले. हा केक केक. आणि माझ्याकडे जेवणाचा भत्तो 250 रुपये, मी भुके घेऊन येते. अरे मी तर बेरोजगार असे पण बिर्याणी खाऊ घेते मी. हा, चल, चल, चला. चल. अरे माझी छत्री राहिली. थांब, थांब, थांब. चला. अरे थांबा. ऐ, खड्डे मध्ये मध्ये मरतात मेले. ह्यांका ना देशात राज्यात जगात काय चालला त्या कळचा, पण गावात गल्ली बोळ्यात जा राजकारण चालतं ना ह्या नाही कळणार. मी बाबा प्रश्न विचारतोय, तुम्ही विचारतास का?